गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे सोमवार आणि आता 11:15 वाजलेले आहेत. तर मी निघालेलो आहे ऑफिसवर. तर चला सुरू करूया. कालचे 2 दिवसाचे ब्लॉग अजून अपलोड झालेले नाही आहेत कारण मला एडिट करायलाच वेळ मिळालेला नाही आहे. तर बघू, सॅटर्डेचा ब्लॉग आज लाईव्ह होईलच आणि संडेचा पण ब्लॉग बघू आज संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी तरी दिसेल तुम्हाला ट्यूजडेला. तर जरासं प्रॉब्लेम या लागलेत तर होईल, सॉर्ट आउट करूया ते. आपण वेळच मिळत नाही आहे एडिटिंगला, रात्रीच एडिटिंग करायला पाहिजे ह्या पुढं, त्यामुळं जरासं प्रॉब्लेम या लागलेत. तर चलो सुरू करू आजचा दिवस. तर 11:30 वाजले ऑफिसवर पोहोचायला कारण भरपूर ट्रॅफिक होतं. गाडी पार्क झालेली आहे आपली. चला वरती जाऊया. तर आता एक्झॅक्ट 2:40 झालेत आणि मी ऑफिसमधनं घरी निघालेलो आहे कारण उशीर झालाय. तर चला घरी जाऊन जीवूया आणि मग बोलू. ब्रुनो काय ये हे बघ, हे आमचं मन आहे. कोणाची जागा आहे? विराटची जागा आहे म्हणून. तर 5 वाजलेत. चला ऑफिसला. तर 5 वाजलेत, आता निघालो ऑफिसवर. चलो गाडी बघा असली घाण झाली आहे की नाही, धुवायला पाहिजे परत. धुवायला पाहिजे लवकरात लवकर. कधी वेळ मिळते बघूया धुवायला तिला. चला. तर डेली काय पोलोच वापरतो आपण कारण ही सिटीमध्ये बरी पडती गाडी. तिला पार्क करायला प्रॉब्लेम येतो आणि कोण घासून वगैरे गेलं तर आणि जास्त प्रॉब्लेम. हीच गाडी डेली वापरायची. तर उन्हामुळे एवढी गाडी तापली आहे की सीट म्हणजे असं गरम तव्यावर बसल्यासारखं झालं. सीटवर बसल्यावर फुल AC केलेला आहे. काचा जरा कमी केलेला, खाली घेतलेत काचा. AC मधनं पण गरम वारं यायला लागले. टेम्परेचर किती आहे? 36 टेम्परेचर आहे आता 5 वाजता. 36 आहे. कुठं 10 मिनिटं AC लावल्यानंतर गाडी जराशी गार झाली तर तिने वाट लागणार आहे असं वाटायला लागलंय. मार्चमध्येच एवढी गरमी आहे तर मे मध्ये काय होईल? तर आता 8 वाजता व्हिडिओ अपलोड झालेला आहे. 8:30 वाजता लाईव्ह करतोय. खूप वेळ लागला आज, अजून प्रोसेसिंग व्हायचं आहे. होईल थोड्या वेळात. तर आता 8:20 झालेत आणि ऑफिसमधनं आम्ही घरी निघालोय आणि कालचा व्हिडिओ आता 8:30 वाजता लाईव्ह होणार आहे. तर बघून सांगा कसा वाटला. त्या विर्याला एक सारखं घेऊनच बसायचं असते. ए विरे, विहाने काय अलेक्सा काय आहे अलेक्सा? गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे ट्यूजडे आणि आत्ता वाजलेत बरोबर 11 वाजलेले आहेत आणि मी ऑफिससाठी बाहेर पडतोय घरातून. तर आता आमच्या ऑफिसमधल्या एक मॅडम आहेत, रोहिणी मॅडम, त्यांना घ्यायचं आहे. तर त्यांना पिकअप करून डायरेक्ट ऑफिसवर. चलो सुरू करूया आजचा दिवस. तर 5 वाजलेत आणि आता मी ऑफिसवर निघालोय कारण मगाशी ऑफिसमधनं येताना 3:30 वाजलेले, त्यामुळे जास्त काही शूट केलं नाही.
शूट काहीच केलं नाही आहे मी. त्यानंतर आत्ताच डायरेक्ट कॅमेरा हातात घेतला आहे, कारण आज भरपूर काय तर कामं चालूच होती. चलो ऑफिसवर जाऊया, बघू काही शूट करता येते का आज. तर संडेचा ब्लॉग मी आज अपलोड केलेला आहे ट्यूजडेला, आणि कालचा मंडे अँड ट्यूजडेचे 2 दिवसाचा एकत्र मिळून मी उद्या लाईव्ह होईल तो चॅनलवर. कारण काल पण जास्त काही शूट केलेलं नाही आहे आणि आज पण काही जास्त शूट करायला मिळेल असं मला पण वाटत नाही आहे. सकाळपासून तर काहीच नाही झालेलं शूट. तर 2 दिवसाचे कालचा आणि आजचा मिळून उद्या म्हणजे बुधवारी दुपारी 3 वाजता लाईव्ह होईल हा. 2 दिवस तरी काही शूट करायला मिळालं नाही. बघू आज कुठं गेलो बाहेर तर आज काय शूट करता येईल तरच, कारण ऑफिसमध्येच काहीतरी कामं सुरूच आहेत. कोण ना कोणतरी येत आहे. मार्च एंड असल्यामुळं भरपूर जण येत आहेत ऑफिसवर, तर त्यामुळं जरासा प्रॉब्लेम आहे शूट करायचा. बघू काहीतरी शूट करीन, तेवढं दाखवतोच तुम्हाला. तर चलो जाऊया ऑफिसवर. तर आता आम्ही बिंदू चौकातच रत्नागिरी देवगड हापूस आंबा म्हणून आहे, त्यांच्याकडनं आता ही पेटी आणलेली आहे. बघूया चांगली लागते काय. आंबे तरी मस्त आहेत, तुम्हाला घरात गेल्यानंतर उघडून दाखवतो. 1100 रुपयाला 15 आंब्यांची पेटी आहे ही, आणि मोठा आंबा घेतला तर 1100 रुपयाला 1200 रुपये सांगितलं का, 1100 रुपयाला दिला. आणि मोठा आंबा घेतला तरी सेम 1 डझन 1200 रुपये. तर बघू चांगला लागला तर सांगतोच तुम्हाला. तर आता 8:15 वाजलेत. आम्ही ऑफिसमधनं बाहेर पडलोय आत्ता, आणि विहान सारखं मागं लागलेला आंबे पाहिजेत म्हणून मग अशी आंबे घेतलेत. आता ते दिसत नाही, मागं अंधार आहे. तर ऑफिसच्या इथं आमच्या इथं एक देवगड हापूस आंबा मिळतोय, तिथून एक 15 आंब्याची पेटी बॉक्स घेतलेला आहे. बघूया चांगले आहेत का, चांगले असतील तर नक्की सांगतो. आणि आता इथं ऑफिसच्या इथं जरा बटाटे वडा खायचा मन झाले म्हणून पुष्कर गेला आणायला. तर आपली आवड म्हणून आमच्या इथं मिरजकर टिकटीला आहे, त्याच्याकडचा वडा चांगला असतो, तर तो आणायला पुष्कर गेलाय. आता हे घेऊन डायरेक्ट घरी जायचं. आज काही जास्त शूट झालेलं नाही आहे, त्यामुळं बघू काय. कालचा आणि आजचा ब्लॉग मिळून उद्या टाकणार आहे. उद्या पण बघू. आता 31 मार्चपर्यंत माझ्या मते तरी जास्त काही शूट होणार नाही, कारण ऑफिसमध्ये जास्त काहीतरी चालू आहे सारखं कामं, त्यामुळं 2-3 दिवसच राहिलेत. तर बघा चलो जाऊया घरी. किती आणलेस? 7 वडे, 2 कांदा भजी, 2 वडे. वा चला. गरमागरम वड्याचा वास. ब्रेड संगीत मध्ये घेऊ. वड्याचा वास एवढा हे आहे की भूक लागली इतकाच. घमघमाट सुटलेला आहे. पुढं वडे, माग आंबे. मग अशी त्या आंब्याच्या इथं गेलेलो की नाही, तिथं बिर्याणीचा वास येत होता. आई शपथ असलं झालं की नाही मला सुधरत नव्हतं. भूक लागलेली असते आधीच होय काम करून, आणि त्यात आणि वास आल्यावर जास्तच. चला. तर विहान, मी आणि विराज आता फिरी मारायला निघालोय. विराजला फिरायला जायचंय, ते बघ. या नको काय ब्रुनो, कुठं जायचं? ब्रुनोला जायचं बाहेर, दंगा करत बसतो. काय कुठं जायचं? कुठं जायचं?
ते सिंगापूरचे हे दे त्याला. ते कट करून द्यायला पाहिजे आंबे. हे त्याला आंबे तुकडे करून. कसा आहे आंबा? आवडला?